सबस्क्राइब करा योगिताच किचनला आणि पारंपरिक व नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। नमस्कार, मी योगिता बिले। योगिताच किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आपण दही कसं घरच्या घरी अगदी घट्ट लावायचं ते पाहिलेलंच आहे। त्यानंतर त्यापासून लस्सी आपण कशी बनवायची, प्लेन आपली जी पंजाबी लस्सी आहे ती। आज आपण पाहणार आहोत ह्या सीझनची फेमस अशी मँगो लस्सी, ती कशी करायची ते आपण पाहू। मँगो लस्सी करण्यासाठी मी पिकलेला छान हापूस आंबा घेतलाय। त्यानंतर मीठ घेतले, पाव टीस्पून मीठ वापरणार आहोत आपण। पाव टीस्पून वेलची पूड घेतली आहे। आंब्यासोबत वेलचीची टेस्ट खूप छान लागते। पिठी साखर घेतली आहे मी। आपल्या आवडीप्रमाणे पिठी साखर कमी जास्त करायचं आहे, म्हणजे आंब्याच्या गोडीनुसार आणि आपण जे दही घेतलंय त्याच्या गोडीनुसार आपण पिठी साखर ठरवणार आहोत। साखर घेतली तर काय होतं की मिक्सरमध्ये फिरवताना साखर चांगली वाटली जात नाही आणि ती दाणे दाणे आपल्या तोंडात येतात, म्हणून पहिलंच आपण पिठी साखर करून घेणार आहोत। हे मी 3 टीस्पून पिठी साखर घेतली आहे इथे आणि मी हे 1 ग्लास दही घेतलंय। दही घेताना पण एक लक्षात ठेवायचं आहे की आपण जे दही लावणार त्याची जी साय आहे ती पूर्ण साय काढून घ्यायची आहे आणि नंतर आपण दही लावायचं आहे। नाहीतर काय होणार की जर त्याच्यात साय आली तर मलाई वर येण्याची शक्यता असते। त्यामुळे बिना मलाईचं विरजण आपण लावून घ्यायचं आहे आणि हे कसं लावायचं त्याचा व्हिडिओ आपण या अगोदर अपलोड केलेला आहे। कसं घट्टसर दही तुम्ही अगदी घरी बनवू शकता। आता आपण एक मिक्सरचं भांडं घेणार आहोत। त्यात मी पाव टीस्पून मीठ घालणार आहे, पाव टीस्पून वेलची पूड घालणार आहे, पिठी साखर घालणार आहे 3 टीस्पून आणि हा छान पिकलेला हापूस आंबा आहे तो घालणार आहे। आणि आपण काय करायचं आहे की हे जे आंब्याचं मिश्रण आहे ते आपण पहिलं पिरवून घ्यायचं आहे आणि नंतर आपण त्यात दही मिक्स करणार आहोत, म्हणजे आंब्याचा छान आपले पल्प निघेल। वेलची पूड, साखर, मीठ आणि आंबा यांचं मिश्रण आता छान मिक्सरला फिरवून तयार आहे। याच्यात आपण आता दही घालणार आहोत। छान असं घट्टसर आपण दही घरी लावून घेतलं आहे। जास्त आंबट दही वापरायचं नाही आहे, जर आंबट असेल तर मग साखरेचं प्रमाण आपण वाढवणार आहोत। हे आता मी मिक्सरला फिरवून घेते। आता मँगो लस्सी आपली सर्विंगसाठी तयार आहे। आपण पाहू शकता किती छान घट्टसर अशी ही लस्सी आपली तयार होते। अगदी तुम्ही चमच्याने पण ही लस्सी खाऊ शकता। मिक्सरमध्ये फिरवताना आपण बर्फ वापरणार नाही आहोत। मी दही एकदम थंड करून घेतलेलं आहे आणि बर्फ जो आहे तो ग्लासमध्ये सर्विंगच्या वेळेसच आपल्याला घालायचा आहे, नाहीतर लस्सी एकदम पातळ होऊन जाते, आपल्याला असा छान थिकनेस त्याचा मिळत नाही। म्हणून आपण ग्लासमध्ये, तुम्हाला हवं असलं तर तुम्ही ग्लासमध्ये बर्फ घालू शकता। पाण्याचा वापर आपण करायचा नाही आहे इथे, खूपच नाही तर पातळ पांचट अशा चवीची आपली लस्सी लागते। या पद्धतीने तुम्ही केली तर छान अगदी खूप टेस्टी अशी मँगो लस्सी आपल्याला मिळते। आता आपण ती सर्विंगच्या ग्लासमध्ये आपल्या काढून घेऊ। तुम्हाला ही टेस्टी मँगो लस्सी कशी वाटली तुमच्या कमेंटद्वारे मला नक्की कळवा। माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा। अशाच माझ्या रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर योगिताच किचनला नक्की सबस्क्राईब करा।